गोकुळ सोबत गोकुल। श्री एकमुखी दत्त मंदिर व वासुदेवानंद सरस्वती मंदिर सबनीसवाडा सावंतवाडी इथं आषाढ शुद्ध प्रतिपदे रोजी सालावादप्रमाणे परमपूज्य श्री टेंबेस्वामी महाराज पुण्यतिथी साजरी करण्यात आली आहे। या निमित्तानं सकाळी एकमुखी दत्तपूजा, एकादशमी व लघुरुद्र, श्री सत्यदत्त महापूजा, श्रींची आरती, महाप्रसाद आरती, श्री टेंबेस्वामी पालखी सोहळा, भजन आदी कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं। मोठ्या संख्येने भाविक भक्तगणांनी या कार्यक्रमास उपस्थित राहून स्वामी दर्शनाचा व महाप्रसादाचा लाभ घेतला। यावेळी श्री दत्त मंदिर व वासुदेवानंद सरस्वती मंदिर स्थानिक व्यवस्थापन समितीचे पदाधिकारी, भक्त मंडळी उपस्थित होते। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।